लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक मुजोर अधिकाऱ्याच करायचं काय? खाली मुंडीवर पाय. माजलेल्या अधिकाऱ्याच करायचं काय? खाली मुंडीवर पाय. माजलेल्या अधिकाऱ्याच करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या माजलेल्या अधिकाऱ्याच करायचं काय? खाली मुंडीवर पाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आणि कोण म्हणतं देत नाही, शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आणि या माजलेल्या अनुरागचं करायचं काय? एकच गट्टी या माजलेल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? आणि एकाच गट्टी, आणि एकाच गट्टी या माजलेल्या अधिकाऱ्याचं करायचं काय? या माजलेल्या अधिकाऱ्याचं आणि एकाच गट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा या मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय? या मुजोर अधिकाऱ्याचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा एकच गट्टी, एकच गट्टी या महावितरणच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? या महावितरणच्या अधिकाऱ्याचं करायचं काय? एकच गट्टी, एकच गट्टी शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. बोलवा त्याला बाहेर बोलवा. शेतकऱ्यावरती काय परिस्थिती ओढवली गेली ही गेली 2 वर्ष आपण सगळीजण पाहतोय. कारण आपल्या शेतकऱ्याच्या जीवावर ह्यांच्या सगळ्यांच्या पगारी होते. त्या शेतकऱ्यानं पिकवलं तर ही खाते ती. पाटील साहेब गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यानं फोन केला त्या शेतकऱ्याच्या पोराला सर्पदंश झाला होता. मरणाच्या दाढेतनं तो बाहेर आलाय. गेली 15 दिवस तो गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता. संध्याकाळी दारं धरायला गेल्यानंतर त्या शेतकऱ्याला सर्पदंश झाला. ह्या हरामखोरांना खुर्चीवर बसून असली मजुरीची भाषा सुचतीये. त्यांचं पाय बांधून ह्यांना कोंडून ठेवलं पाहिजे. कारण खायचं म्हणलं तर शेतकऱ्यांनी पिकवलेलं खाद्य या शेतकऱ्यांनी काय केलेलं त्यांच्यापर्यंत जातं. या मग शेतकऱ्यांच्या प्रति यांची आकसबुद्धी कशासाठी? ह्या गोष्टीचा शेळवे ग्रामस्थांच्या वतीनं आणि सगळ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि माझी विनंती त्या इथल्या अधिकारी कोण असतील त्यांनी बाहेर यावं. आमची एकमेव मागणी आहे, त्यांना बाहेर यावं. आमच्या या तरुण शेतकऱ्याच्या पायावरती पडून त्यानं माफी मागावी, एवढीच आमची सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे. अधिकाऱ्यांनी यावं, आमचं निवेदन स्वीकारावं आणि कायदेशीर कारवाई त्या अधिकाऱ्यावर झालीच पाहिजे, एवढी आमची भूमिका आहे. आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि